कवितेचं नाव आहे सोपं नसतं बाप होणं. सोपं नसतं बाप होणं, दुनियेशी लढता नाही घरट्यामधल्या पिलांसाठी ओठांवरती हसू आणणं. सोपं नसतं बाप होणं. 5 पौंडाचं बाळ जेव्हा बाप पहिल्यांदा हाती घेतो, 5 पौंडांचं बाळ जेव्हा बाप पहिल्यांदा हाती घेतो, उरामधल्या स्वप्नांसोबत आयुष्यही त्याला देतो. सोपं नसतं रित होऊन पुन्हा देण्यासाठी जगणं. सोपं नसतं बाप होणं. बाप आपल्या बाळाशी खेळताना काय काय नाही करत. बोबडे बोल बोलता बोलता बाप कधी घोडा होतो. बोबडे बोल बोलता बोलता बाप कधी घोडा होतो. घरट्यामधल्या पिलांसाठी घास त्याचा थोडा होतो. सोपं नसतं शहाणं असून लेकरांसाठी वेडं होणं. सोपं नसतं बाप होणं. पंख आले की पिल्लू उडतं. पंख आले की पिल्लू उडतं. अडवणं त्याला जमत नाही. पोटच्या गोळ्यांपुढं कधी रडता त्याला येत नाही. त्याला माहिती आहे माझं पिल्लू गेलंय, ते परत येणार नाहीये. सोपं नसतं कळूनही वाट पाहत दारी थांबणं. सोपं नसतं बाप होणं. नवी पिढी नवे विचार घालत बसतो त्याचा मेळ. नवी पिढी नवे विचार घालत बसतो त्यांचा मेळ. जुळवून घेतो पुन्हा नव्याने आयुष्याची कातर वेळ. सोपं नसतं आयुष्यात बाप होऊन माय होणं. सोपं नसतं आयुष्यात बाप होऊन माय होणं. सोपं नसतं बाप होणं. सोपं नसतं बाप होणं. कविता आणि सादरकरण शिरीष आंबुलगेकर.